त्याबद्दल जेव्हा लोक विस्कळीत विचारतात आणि त्याच्यावर माझं म्हणणं आहे योग्य वेळी आम्ही तेही देणार, कारण आम्ही हे वचन दिलेलं आहे, जो वचननामा प्रसिद्ध केलेला आहे तो 100% पाळणार। त्यामुळे लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, किती विरोधकांनी अफवा पसरवल्या तरी, आणि त्यांना आम्ही जो आमच्या वचननाम्यामध्ये जे वचन दिलेलं आहे ते पाळणार। भाई, कोकणातली आज शेवटची सभा घेतली आहे, कशी जिल्हा परिषद कोकणामध्ये पूर्ण सगळीकडे महायुतीचं भगवं वादळ सगळीकडे घुंगावत आहे आणि लोकांनी ठरवलं, इथं सिंधुदुर्गात तर बघितलं आपण की लोकांनी इथं तर 25 लोक बिनविरोध आले। इथं पालकमंत्री नितेश राणे आणि इथले आमदार आमचे लोकप्रिय निलेश राणे हे दोघं एकत्र आले, महायुती एकत्र आली आहे, आमचे केसरकर त्यांच्या सोबत आहे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा परिषद काम करते। त्यामुळे ही जिल्हा परिषद 100% महायुती जिंकेल।